मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका 3 वर्षीय मुलीवर अत्याचार होतो आणि अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात येते। माझी एकच विनंती आहे सरकारला की त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्या छोट्याशा बाळाला न्याय मिळावा, एवढीच माझी विनंती आहे सरकारला। म्हणजे अजून असे नराधम असतील तर ते अजून जागेवर येतील। भर चौकात मालेगावात भर चौकात त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, एवढीच विनंती आहे माझी। त्या एवढूशा मुलीची त्याला थोडी सुद्धा दया आली नाही। त्या आईबापांनी काय म्हणावं आणि कोणाला विचारावं आणि कुठं जीव ठेवला असन त्यांनी। एवढूशा छोट्याशा मुलीवर त्याला थोडी पण दया नाही आली। त्याला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, माझी एवढीच विनंती।